Sawat, brought to you by BSC Textile Mall, Belgavi. Co-sponsored by Panchamrita Industries, Shriram Innovation, Shri Balaji Hardware Gallery, Sunil Textiles, Poddar Jewelers, and Prabhudesai Electronics. Biggest festive offers, buy one get one. इन सभी ऑफर्स में बेस्ट प्राइस मिलेगी, इसकी क्या गारंटी? सब गायब। इसीलिए बीएससी देता है लोएस्ट प्राइस गारंटी। अगर आप हमसे कम दाम में सेम कपड़ा कहीं और से खरीदते हैं तो खरीदी हुई कीमत के फर्क की दुगनी धनराशि हमसे पाइए। बीएससी द टेक्सटाइल मॉल से खरीदिए अपनी पसंदीदा साड़ी, लेडीज वेयर, मेंस वेयर, किड्स वेयर और यहाँ तक की होम फर्निशिंग भी, और वो भी सबसे कम कीमत में। बीएससी द टेक्सटाइल मॉल, तिलकवाड़ी, बेलगावी। नमस्कार। गोव्यात आणि महाराष्ट्रात ज्या पद्धतीने गणेश उत्सव साजरा जातात त्याच पद्धतीने कर्नाटकातल्या बेळगाव हांगासरही मोठ्या उत्साहात गणेश उत्सव असा तो साजरा जातात। आज आम्ही बेळगाव हांगासर आसात आणि तुम्ही पाठी पळोवंक शकतात की गणेश उत्सव सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे जे देखावे आसात ते पळोवपा खातीर लोकांनी कितली गर्दी केल्ली आसात। बेळगाव शहरात सुमारे 350 पेक्षा जास्त हे सार्वजनिक मंडळाचे देखावे आसात आणि ते देखावे पळोवपा खातीर लोकांनी खूप गर्दी केल्ली आसा। ही कुंदा नगरी आसा ही फक्त व्यापारा खातीरच प्रसिद्ध ना तर सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमा खातीरही प्रसिद्ध आसा। तेजो प्रत्यय आज आमकां गणेश उत्सवा निमित्त बेळगावाक येतात। आज गणेश बेळगाव गणेश दर्शन यांच्या माध्यमातून आम्ही बेळगावच्या सार्वजनिक गणेश उत्सवाचे देखावे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे आम्ही काम करतात। सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ व्यापारी बंधू जय भवानी चौक बेळगाव आमचं मंडळ हे खडेबाजार सिटीमध्ये आहे। ठीक आहे, गेले 70 वर्षापासून आम्ही गणपती हे करत आहोत। ठीक आहे, उत्साहात करत आहोत आणि आमच्या अध्यक्षांचं नाव असणार रोहित रावळ, उपाध्यक्ष आहेत अमोल उरणकर, निलेश खटावकर आणि खजिनदार आहेत संतोष उरणकर आणि आम्ही गेले 100 ते 150 पोरं आहे कार्यकर्ता म्हणून जे गणपती साजरा करत आहोत। दरवर्षी सत्यनारायणचा पूजा असतो, महाप्रसाद वाटला जात आहे। रवी कलगडगे, माजी अध्यक्ष, राष्ट्रीय श्री गणेशोत्सव मंडळ, संयुक्त महाराष्ट्र चौक, खडेबाजार, बेळगाव। आमच्या मंडळाची स्थापना 1952 संयुक्त महाराष्ट्र चौकात पाटणेकर असे व्यापारी बंधू सगळ्यांनी स्थापना केलेली होती। आणि आमच्या मंडळाचा इतिहास म्हणजे ते आजूबाजूची खेडीपडी आणि सगळे लोक भव्य डेकोरेशन जे बेळगावात बघायला येत होते ते फक्त संयुक्त महाराष्ट्र चौकाच्या गणपतीत। इथं आमच्या व्यापाऱ्यांनी पूर्वी
एरोप्लेन, नारळाचा गणपती असे भव्य डेकोरेशन करून गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे भव्य डेकोरेशन करून लोकांना प्रबोधन करून इथले डेकोरेशन बघण्यासाठी लोक येतात. असंच अनेक म्हणजे आमचा इतिहास असा आहे की गेले प्रोसेशनमध्ये खूप वर्षापासून आता 45-50 वर्षाच्या अगोदरपासून प्रोसेशनमध्ये पहिली मूर्ती म्हणून आमची संयुक्त महाराष्ट्र चौकाच्या मूर्तीचं प्रोसेशनची आरती होऊन सुरुवात होते विसर्जनची. खूप 50 वर्षाच्या अगोदरपासून ही परंपरा चाललेली आहे. आणि जे व्यापारी लोकांनी जे परंपरा ठेवलेल्या आहेत, आता जे आमची युवा पिढी म्हणजे आपण सगळेजण आता जे सहभागी होऊन आम्ही जे काम करत आहे, तर यंग ह्याच्यामध्ये पण आम्ही आज गेले भयंकर वर्षापासून म्हणजे समाजाला एक मेसेज देत असतो, झाडं लावा झाडं जगवा, असा आम्ही एक देखावा केलेला. त्याच्यानंतर मुलींवरती रेप अत्याचार झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी च्या पाटलाचे हात कलम केलेले होते, ह्यो पण आम्ही मेसेज दिला. मागच्या वर्षी आम्ही चंद्रायन त्याचा पण आम्ही जे काय होतं ते डेकोरेशन. मी सुनील नाईक, श्री राष्ट्रीय गणेशोत्सव मंडळ, खडे बाजार, नाना शंकरशेठ मार्ग, बेळगाव या मंडळाचा एक ज्येष्ठ कार्यकर्ता. लोकमान्यांनी जी स्थापन करण्यापाठीमागची एक जी कल्पना होती की या उत्सवातनं समाज प्रबोधन व्हावं आणि त्याचाच प्रयत्न आणि पाठपुरावा हे मंडळ सतत करत असते. यावर्षीचा देखावा हा नुसता बालगोपाळांसाठीच नाही, पण मोठ्या लोकांनी यातनं समजून घेण्याजोग्या गोष्टी आहेत की आज जे आपण बघतोय वातावरण समाजामध्ये जे झालेलं आहे, ज्याच्यामुळे जो मोबाईलचा अतिशय गैरवापर जो चाललेला आहे, तो गैरवापर न होता योग्य तऱ्हेने मोबाईल हाताळणं फार जरुरीचं आहे. गैरवापरामुळे ज्या घटना घडत आहेत आणि दररोजचं पेपर वाचून किंवा मीडियामधल्या बातम्या ऐकून जे समाजाचं मन अत्यंत म्हणजे असं विचलित झाल्यासारखं होतं आहे, ते न होता मोबाईलचा जो सुयोग्य वापर जो आहे तो व्हावा. आज आम्ही मंडळातर्फे त्याबद्दल समाज प्रबोधन करू इच्छितो आहे. आज शाळेतल्या मुलांपासून ते कॉलेजच्या मुलांपर्यंत या गोष्टीचा सर्रास वापर केला जातो आहे आणि ह्या वयातच साधारण याचा गैरवापर पण होऊ शकतो आहे. तेव्हा हा एक आमचा छोटासा प्रयत्न आहे की जे कोण लोक इथं भक्तगण यायला लागलेत त्यांना याबद्दल थोडंसं समाज प्रबोधन हवं आहे, हीच आमच्या मंडळाची इच्छा. राघविसी गुण कैसे सकली कलोकांते देखो नी तुझे स्वरूप सुख अद्भुत होते ध्यातो तुझला श्रीपति दृढ़ मानस होते जय देव वेंकटेशा केवल करुणा सिंधु पूर्वीसी आशा नाम त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्याधरणं त्वमेव सर्वं मम देवते कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभा करोमि यद्यत् सकलं परस्मै गजाननानिति समर्पया अतुलं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीराम. Biggest festive offers, buy one get one. इन सभी ऑफर्स में बेस्ट प्राइस मिलेगी, इसकी क्या गारंटी? सब गायब, इसीलिए बीएससी देता है लोएस्ट प्राइस गारंटी. अगर आप हमसे कम दाम में सेम कपड़ा कहीं और से खरीदते हैं तो खरीदी हुई कीमत के फर्क की दुगनी धनराशि हमसे पाइए. बीएससी द टेक्सटाइल मॉल से खरीदिए अपनी पसंदीदा साड़ी, लेडीज वेयर, मेंस वेयर, किड्स वेयर और यहाँ तक की होम फर्निशिंग भी, और वो भी सबसे कम कीमत में. BSC द टेक्सटाइल मॉल, तिलकवाड़ी, बेलगावी.
मॅडम सुगंध तर इतलो बरो येता जाणा. थँक्यू. टिफिना वांगडा त्यो न्यूट्रिशनाच्यो गुळयो दिवपाक विसरू नका हा. आता तो न्यूट्रिशनाच्यो गुळयो विसर. कित्याक? का या तांदळातूच सगळे न्यूट्रिशन मेळटले. पंचामृता फोर्टिफाईड राईस हातूंत आयर्न, झिंक, फॉलिक ऍसिड, विटामिन ए, बी सारकेले 9 मिनरल्स आसात. तर हे झाले नाही निरोगी आणि सुवादिक. तर पुराय पौष्टिक आहारा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस असल्यास पुरो. पुराय पोषणा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस. घराघरांनी पंचामृता. घरातल्यांची आवड निवड सांभाळपाची, प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेवपाची. केन्नाय चूक घडटा ती हासून भरपाची. तातूंत म्हज्या स्वता खातीर सवड काडपाची. शेवटी जबाबदारी ती घर चलोवपाची. ह्या सगळ्यान म्हाका साथ आसा फक्त प्रभुदेसाई इलेक्ट्रॉनिक्सची. प्रत्येक घरा खातीर, घरातल्या प्रत्येका खातीर प्रभुदेसाई इलेक्ट्रॉनिक्स. शुक्रवार पेठ टिळकवाडी बेळगाव हे आपल्या मंडळाचं नाव. आणि माझं नाव सूरज करंडे, मी मंडळाचा अध्यक्ष. आणि हे जे आहे सदर एक केरळामध्ये एक काल्पनिक दगडामध्ये कोरलेली एक मूर्ती आहे. त्या दगडात कोरलेल्या मूर्तीची भावना घेऊन आपल्या मंडळालाही 25 वर्ष पूर्ण होतात म्हणून ती एक त्या भावनेतून हे एक कलाकारी केलेली आहे. 25 तोंडाची मूर्ती ही मंडळा ही 25 वर्षाची पूर्ण झालेली आहेत. आणि ती एक 25 तोंडाची मूर्ती एक होते. दोन्ही पण एक भावनेस्त्रोत उत्पन्न होत आहे आणि लोकांना काहीतरी एक नवीन अशी भव्य आणि दिव्य मूर्ती दिसते म्हणून एक ते केलेलं आहे. आणि उत्तम अशी कारिगिरी बी झाली त्यांची. चांगला रिस्पॉन्स पण आला लोकांकडून की चांगली मूर्ती झाली म्हणून. आणि बाकी कार्यकर्त्यांची मेहनत पण खूप झाली. मूर्ती हाणाला पण 2 दिवस लागले. शुक्रवार आणि शनिवारी सकाळी आम्ही येऊन मंडपात लागलो. सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे आम्ही दररोज त्या भक्तांसाठी जे येतात त्यांना दररोज आम्ही सायंकाळी पुलावा वाढतो मंडळातर्फे. संध्याकाळी प्रसाद म्हणून प्रसादाच्या नावाने सगळ्यांना आम्ही पुलावा वाढतो. म्हणजे लोक इथं 3-4 वाजेपर्यंत गणपती बघायला येतात. रात्रीचे त्यांना त्या पुलाव्याच्या माध्यमातून जरा खाण्याची सोय होते. आणि सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे ह्या वर्षी आम्ही रविवारी सत्यनारायण पूजा घातलो आहे. त्यानिमित्ताने इथे भजन आणि कीर्तन दोन्ही आयोजित केलेलं आहे. गणेश स्थापना होऊन आत्ता ह्या वर्षी 85 वर्षे पूर्ण होत आहेत. ह्याला आम्ही टिळकवाडी राजा म्हणून हे बेळगाव जिल्ह्यामध्ये ओळखलं जातं आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय, इथं हे मानलेलं गणपती आहे बेसिकली. आणि इथं कुठलंही काम मागून घेतलं की ते वर्षामध्ये घडायला पाहिजे. आणि इथले आमचे कार्यकर्ता आज ॲज ऑन टुडे म्हणजे आम्ही 100 लोक हे ह्या मंडळचे कार्यकर्ता आहोत.
सगळे सहकुशीने सहकष्टाने त्यांनी भाग घेऊन हे सफल करतात वर्षाला. हे कार्यक्रम मोठ्या प्रचंड ह्याच्याने त्यांनी साजरं करतात. नवसाला पावणारा आमचा टिळकवाडीचा राजा आणि टिळकवाडी राजा म्हणून हे प्रसिद्ध गेले 15 वर्षापाठी म्हणून सुरू आहे. हो. आणि ह्या वर्षी आत्तापर्यंत हे होतं, ह्या वर्षीपासून आम्ही थोडं सिस्टीम चेंज केलेलं आहे. ह्या वर्षीपासून प्रत्येक वर्षी आता महाप्रसाद सुरू होणार आहे. प्रत्येक 6व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी अनुकूल अनानुकूल लोक भक्त मंडळांचं आणि मेंबर्सांचं बघून त्याच्यानंतर आमचं हे प्रोसेशन 13व्या दिवशी अनंत चतुर्दशी हे ह्या वर्षी तरी मोठ्या प्रमाणात आम्ही ठेवलेलं आहे. हे गणपती पूर्ण टिळकवाडीचा राजा म्हटल्यानंतर हा गणपती प्रत्येक घरी भेट देणार आहे. आणि ह्या भेटीसाठी आणि हे शोभा वाढवण्यासाठी कोल्हापूरहून आम्ही भक्त मंडळ विठ्ठल रुक्मिणीचं भक्त मंडळ तर आम्ही वारकरी ही 100 लोक ह्याच्यामध्ये सामील होऊन हे आम्ही सक्सेसफुल करणार आहोत. सबको नमस्ते. मैं डॉक्टर सूरज पाटिल, न्यूरोलॉजिस्ट जो मेंदू के स्पेशलिस्ट हूँ बेलगांव का, और नस्क और मेंदू का रोगों के बारे में हम देखते हैं. आज हम गणेश उत्सव के अवसर पर आज गणेश जी को प्रणाम करते हुए आज हमने फ्री हेल्थ चेकअप रखा है इधर, जिसमें हम न्यूरोलॉजी के सभी रोगियों को देखते हैं. जो हेडेक है, बैकएक है, स्ट्रोक है, लकवा है, नस का जो भी मरीज़ है उनको हम फ्री में सेवा देना चाहते हैं. इस सेवा का आप लाभ उठाइए और सबको गणेश चतुर्थी का हार्दिक शुभकामनाएं. अभी तक हमने एक 50 से 60 पेशेंट को चेक किया है जो अलग अलग कंप्लेंट से आए हमारे पास, और उनको हमने एडवाइस दिया और दवाई भी दिया है. आज आमच्या बेळगावमध्ये पाहायला गेलं गणेश उत्सव आनंदमय असं वातावरण आहे, मंगलमय आहे. सगळ्या बेळगावमध्ये प्रत्येक अशी 350 अशी गणेश उत्सव मंडळ आहेत. प्रत्येक गणेश उत्सव हाचं मंडळ हे खूप आपल्या हिरीनं आणि आनंदानं गेले 11 दिवस हा धूमधडाक्यामध्ये हा आमचा उत्सव, आमचा हिंदूंचा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. प्रत्येक आता तुम्ही पाहायला गेलात तर बेळगावच्या कुंदानगरीमध्ये अनेक ठिकाणी विद्युत रोषणाईनं अनेक वेगवेगळ्या अशा ह्या गणपतीच्या गणरायाच्या मूर्त्यासुद्धा खूप चांगल्या अशा आकर्षक मोहक अशा मूर्त्या ह्या इथं मूर्तीची इथे स्थापना झालेली आहे. आणि अनेक लाखो असे गणेश भक्त त्या गणेशाचं दर्शन घेण्यासाठी अहोरात्र इथं आलेले असतात. तुम्ही बघू शकता की खूप अशी गर्दी इथं आपल्या बेळगावमध्ये दिसत आहे.
सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ सोमवारपेठ मंगळवारपेठ टिळेवाडी बेळगाव या निमित्ताने आपण गणेश उत्सव करत आहे. ह्या मंडळाचं वैशिष्ट्य असं म्हणजे तो व्यसनखोर कुठल्याही व्यक्तीला आपण एंट्री करू देत नाही आणि कुठलं आतिषबाजी गाजाबाजा आपण करत नाही आहे आणि स्वच्छता मोहीम ही आमच्याकडे नीटपणाने पाळलेली आहे. सांस्कृतिक कार्यक्रम तर जे आपण भारतीय संस्कृतीची पद्धत आहे त्याप्रमाणे आपण हे कार्यक्रम करत असतो. त्याप्रमाणे आपण जे गणेश उत्सवामध्ये जे काही भजन लेझिम किंवा असे जे काही रांगोळी स्पर्धा तर ड्रॉइंग स्पर्धा जे मुलांच्याकडे आहे देशभक्ती गीत ह्याप्रमाणे आपण कार्यक्रम करत असतो. घरातले इंटेरियर बदलपाचे आसा बेळगावाच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटयात. गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट. संपर्क करात 9448036853 आणि 8197941732. 132 वर्षाची देदीप्यमान गौरवशाली रुपेरी परंपरा. खास गणपती निमित्त गोवेकरांसाठी चांदी आणि हिऱ्यांचे दागिने. किसना पारंपरिक व नाविन्यपूर्ण डायमंड दागिने. लगलगत्या आभूषणाचा रुपेरी संगम. पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Shriram Innovation, a leading and trusted name in designer hardware for your stunning villas, apartments and homes. We have a wide range of designer hardwares, vinyl and plywoods spread up into 14,000 square feet showroom at Belagavi, Karnataka. Shriram Innovation, Mahatma Phule Road, Shahapur, Belagavi, Karnataka. साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम. अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. बेळगावातील सुप्रसिद्ध गणेशोत्सव मंडळापैकी एक गोवावेसचा राजा, जे गोवावेसमध्ये शहापूरमधील सर्वात फेमस असं
गणेश उत्सव मंडळ आहे गोव्याचा राजा. ह्या आमच्या गोव्याच्या राजाचं वैशिष्ट्य म्हणजे गेले 31 वर्ष आम्ही इथं गणेशोत्सव साजरा करत आहे आणि गेल्या 10 वर्षापासून आम्ही एकच प्रकारची मूर्ती ठेवलेली आहे आणि बेळगावमध्ये सर्वप्रथम चरणस्पर्श दर्शन बेळगावातलं एकमेव असा आमचा गोव्याच्या राजाचं हे आहे आणि आमचा गोव्याचा राजा नवसाला पावतोय म्हणून प्रसिद्धीला आलेला आहे. त्यामुळे आमच्या गणेशाचं दर्शन घेण्यासाठी रात्री 2-3 वाजेपर्यंत रांग लागलेली असते आणि आमचं गणेशोत्सव मंडळ हे स्विमिंग पूल गोवा स्विमिंग पूलपासून जवळच रामणीवाडीमध्ये आहे. बरेच गणेश फक्त गणपतीचं दर्शन घेण्यासाठी बेळगावातलं एकमेव चरणस्पर्श दर्शन आम्ही केलेलं आहे. आम्ही वर्षभर गोव्याच्या राजाच्या मंडळाच्या नावाने बरीच आम्ही शैक्षणिक मदत करत असतो. रक्तदान शिबिर आम्ही इथं दरवर्षी घेत असतो आणि बरेच जे लोकांना इथं समाजकार्य जे लागते ते समाजकार्य आमच्या मंडळातर्फे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आणि आमच्या पंचमंडळींच्या देखरेखीखाली जे समाजकार्य करायचं असते ते आम्ही करत असतो. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मार्केट शहापूर या मंडळाला यावर्षी 101 वर्ष पूर्ण होत आहेत. दरवर्षी आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करतो. उपक्रम हे सांस्कृतिक कार्यक्रम असतात. गेल्या वर्षी 100 वर्ष पूर्ण गेल्या 11 दिवस पूर्ण मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरे करण्यात आले सगळे. तर आमच्या वेळी व्यापारी मंडळ आहेत. हे सगळे व्यापार करून ह्यात मंडळात सहभागी असतात सगळे. आम्ही आज सकाळी स्पेशल गणपती पळोवपाक. अशे गणपती गोव्यान क्वचित मेळटा पळोवपाक. इतले हायट आनी पयले जाल्यार म्हळ्यार जबरदस्त सामके. आतां जवळ जवळ स्पेशल रिक्षा हायर केल्या. आमी अशी गाडी घेवन आयल्या. रिक्षा हायर केल्या आनी बोर आसा. प्लॅन आसा की रातचे 2 ते 2:30 पळोवपाची अशी. वय आतां बरो आसा. आमी आतां पळयला पळय. हय हय. आतां म्हाका नांवां येना तशीं पूण सगळेंच सुंदर आहा. सगळें सुंदर आहा. बरें व्हडलें हायट आनी दोनी डेकोरेशन मडगांव.
सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ SPM रोड न्यू गुडशेट रोड बेळगाव यांच्यातर्फे आम्ही गेली 30-32 वर्ष झाली या बालगोपाळांच्या बरोबर सामाजिक पौराणिक असे विविध प्रकारचे देखावे सादर करत आहोत। यामध्ये गॉडजिला, स्पायडरमॅन, मोटू पतलू असे लहान मुलांचे, परत पौराणिकमध्ये ज्ञानेश्वराने रेड्याकडून वेद वधून घेतले, संत गोरा कुंभार अशा बऱ्याचशा विविध अशा, परत सर्कस असे हे विविध रंगी देखावे आम्ही सादर करत असतो। आणि सामाजिक उपक्रमामध्ये आपल्या गल्लीतील किंवा इतर भागातील किंवा काही अडीअडचणी असतील तर आपले गणेश उत्सव मंडळ सर्व त्यांच्या मदतीला धावून गेलेलं असतं। कोविडमध्ये सुद्धा बरीचसे आम्ही कामं केलेले आहेत, ज्यांच्या अडचणी आहेत गरीब लोकांच्या, त्यांना अन्नधान्याचा सुद्धा आम्ही पुरवठा केलेला आहे। तयारी म्हटलं तर आम्ही जवळजवळ एक 3-4 महिने अगोदर आम्ही बाहेरच्या कोल्हापूर, इचलकरंजी आणि सांगली येथे दौरा करून तिथं नवीन देखावे जे असतात ते आपल्याला जे या समाज प्रबोधन पण झालं पाहिजे या उद्देशातून आम्ही ते देखावे शोधत असतो। आता हा मंगळागौरचा आम्ही जो देखावा सादर केलेला आहे त्याला जवळजवळ म्हणजे हा खेळ आत्ताच्या नवीन पिढीला माहीत नाही आहे, त्यामुळे बायकामध्ये जो पारंपरिक जुना खेळ आहे आणि याच्यापासून जे मेहनत आपले महिलांची कसरत याच्यामध्ये जे जाणवते ते लोकांना माहीत नसल्यामुळे हा एक परत नव्या पिढीला ह्याचा एक मार्गदर्शन व्हावं या उद्देशानं आम्ही इथं हे मंगळागौरचा देखावा केलेला आहे। आम्ही मागच्या वेळी सुद्धा तालीमचा सुद्धा म्हणजे आता जी नवीन पिढी व्यसनाधीन होत चाललेली आहे याचं यांना प्रबोधन व्हावं यासाठी आम्ही व्यायामचा सुद्धा आवड निर्माण व्हावी या उद्देशानं आम्ही तालीमचा सुद्धा इथं देखावा केला होता। जवळजवळ 110 वर्ष झाली बेळगावचा इथं जो आपला बाळ गंगाधर टिळकांनी जो 1902 साली जो इथं बेळगावला झेंडा चौक म्हणून आहे तिथं ज्याने ते स्थापना केली मंडळची, तेव्हापासून इतर भागामध्ये त्याचं प्रस्थ वाढलेलं आहे आणि जवळजवळ 365 सार्वजनिक मंडळं हे गणेश उत्सवामध्ये इथं हे कार्यरत आहे बेळगावमध्ये।